हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी तुमच्यासोबत माझा एक प्रॉडक्ट आहे त्याचं अनबॉक्सिंग शेअर करत आहे. तर व्हिडिओ टायटलवरून तुमच्या लक्षात आलेलं आहे की हे आहे युरेका फोर्ब्सचं मॉप अँड वॅक, म्हणजे झाडू आणि फरशी दोन्ही एकदाच करणारं व्हॅक्युम क्लिनर. यामध्ये मी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे आणि जे सेल्समन आहेत ते घेऊन आलेले आहेत घरी. आधी आम्ही बरेच रिव्ह्यू चेक केले औरंगाबादला, ज्यांनी घेतलं होतं त्यांच्याशी पण मी फोनवरती बोलले होते आणि त्यानंतरच मग आम्ही हे डिसिजन घेतलं. कारण जी झाडू फरशी करणारी बाई होती ती एवढं स्वच्छ करत नव्हती आणि घर खूप मोठं आहे, त्यामुळे आम्हाला अशा प्रॉडक्टमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची होती जी क्लिनिंग खूप व्यवस्थित करेल आणि त्याचबरोबर आपलं जे घर आहे विदाऊट मेड आपण मेंटेन करू शकू. म्हणून या व्हॅक्युम क्लिनरमध्ये मी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे आणि जेव्हा मी वापरेल आणि मला एकदा यूज टू झालं हे प्रॉडक्ट की मी लवकरच या प्रॉडक्टचा रिव्ह्यू पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण तोपर्यंत तुम्ही या प्रॉडक्टचं अनबॉक्सिंग तुम्हाला दाखवत आहे, कसा प्रॉडक्ट आहे, कशा पार्ट्समध्ये येतो ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हे हँडल आहे, त्यानंतर याचे स्पेअर पार्ट्स आहेत, हे जे स्टँड आहे यावरती व्हॅक्युम क्लिनर ठेवावं लागतं आणि यावरतीच तुम्ही त्याला वॉश करू शकता. ज्यामध्ये त्याचं मॉप जे आहे ते या ट्रेमध्ये तुम्ही वॉश करू शकता आणि नंतर त्यातलं मॉप काढून तुम्ही या ट्रेमध्ये या स्टँडवरती लावू शकता. तर हे सगळं मी तुम्हाला दाखवत आहे आणि प्रॅक्टिकली जेव्हा मी वापरायला लागेल आणि मला एकदा समजलं की मग मी सगळं डिटेलमध्ये तुमच्यासोबत शेअर करेन. तर हे लिक्विड त्यासोबत फ्री आलं होतं आणि जी बॉटल असते या व्हॅक्युम क्लिनरमध्ये त्यामध्ये पाणी फिल करावं लागतं, त्यामुळे फरशी साफ व्हायला मदत होते आणि झाडू पण होतो, म्हणजेच दोन्ही कामं सोबत होतात. झाडू वेगळा लावायचा, फरशी वेगळी करायची अशी गरज नाही तुम्हाला. दोन्ही कामं जी आहेत ती पॅरलली सोबत होतात. म्हणून हे जे प्रॉडक्ट आहे ते आम्ही घेतलेलं आहे. तर इथं तुम्ही बघू शकताय पूर्ण बॉटल जी आहे ती फिल केलेली आहे. यामध्ये यासोबत आलेलं लिक्विड जे आहे ते दोन झाकण घालायचं. असं नाही की याच कंपनीचं तुम्हाला लिक्विड वापरायचं आहे, तुम्ही लायझॉल किंवा इतर कुठलंही फ्लोअर क्लिनर वापरू शकता, फक्त त्यामध्ये फोम तयार नाही झाला पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. पण यासोबत हे लिक्विड यावेळेस फ्री आलं होतं आणि जर हेच लिक्विड हवं असेल तर ते लोक आणून पण देतात घरी. तर ही बॉटल फिल केलेली आहे आणि ही बॉटल आपल्याला व्हॅक्युम क्लिनरलाच अटॅच करायची आहे आणि पाणी म्हणजे सक करण्याचं काम आणि त्याचबरोबर क्लीन करण्याचं काम दोन्ही पण सोबत करतं हे. आता हे वरचं जे स्टँड आहे ते लावून देणार आहे, याला काढायची गरज नाही तुम्हाला. म्हणजे ते जे व्हॅक्युम क्लिनर आहे एका कोपऱ्यात तुम्ही उभं करून ठेवू शकता. एकदा हे सगळं व्हॅक्युम क्लिनर अटॅच केलं की तुम्हाला परत जोडजाड करायची काहीच गरज नाही, फक्त त्यातली जी पाण्याची बॉटल आहे ती काढून त्यामध्ये रोज पाणी भरायचं आणि जो कचरा जमा झालेला आहे तो क्लीन करायचा, इतकंच याचं मेंटेनन्स आहे. तर असं स्टँडवरती उभा करून तुम्ही कुठल्याही एका कोपऱ्यामध्ये या व्हॅक्युम क्लिनरला स्टो म्हणजे ठेवू शकता. आणि यासोबत आलेलं वायर जे आहे ते 15 फूट लांब आहे, त्यामुळे कितीही मोठं घर असेल तर तुम्ही तिथपर्यंत ते वायर नेऊन तुमची फरशी झाडू फरशी दोन्ही एकदाच करू शकता. तर आता यामध्ये भरलेलं पाणी ही बॉटल इथं या प्रकारे अटॅच करायची आहे आणि त्यानंतर स्विच बोर्डमध्ये तुम्हाला पिन लावायची आहे. म्हणजे हे इलेक्ट्रिकवर चालणारं व्हॅक्युम क्लिनर आहे, कॉर्डलेस नाही आहे, कारण कॉर्डलेस तेवढं इफेक्टिव्ह नसतं. आणि रोबो व्हॅक्युम क्लिनर पण आम्ही बघितला, तो देखील आम्हाला एवढा इफेक्टिव्ह वाटला नाही, म्हणून आम्ही यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. आणि आता हे घेतल्यामुळे फरशी देखील मी घरीच करणार आहे, त्यामुळे लवकरच तुम्हाला याचा रिव्ह्यू पण मी शेअर करणार आहे. पण अनबॉक्सिंग जे आहे ते मी शेअर केलं आहे, कदाचित तुम्हाला याची मदत होईल म्हणून मी शेअर केलेलं आहे. तर आता इथे पिन लावल्यानंतर स्विच ऑन करायचं आणि आपलं जे व्हॅक्युम क्लिनर आहे तिथे वरती 2 बटन दिलेले आहेत आणि खाली जे बटन आहे ते आहे पाण्याचं, त्यामुळे लाईट ऑन होतो आणि फरशी होते. आणि तुम्ही जर खालचं पाण्याचं बटन दाबलं नाही तर फक्त झाडू होतो. तर तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्ही करू शकता. तुम्हाला जर वाटलं फरशी क्लीन आहे आज फक्त झाडूच करायचं आहे तर फक्त झाडूही करू शकता, किंवा तुम्हाला दोन्ही करायचं असेल तर दोन्ही करू शकता. तर तुम्ही इथे बघू शकता लाईट ऑन केल्यानंतर फरशी किती व्यवस्थित प्रकारे होत आहे, म्हणजे झाडू पण होत आहे आणि फरशी पण होत आहे. आमच्या बाहेर रोडवरती थोडंसं काम चालू आहे कन्स्ट्रक्शनचं, तर तिथला आवाज येत होता म्हणून या व्हॅक्युम क्लिनरचा जो ओरिजिनल आवाज आहे तो मी तुमच्यासोबत शेअर नाही केला. पण जेव्हा सगळं शांत असेल आणि ज्या दिवशी मला याचे सगळे फंक्शन कळतील त्या दिवशी मी याचा कम्प्लीट रिव्ह्यू तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते पाणी जमवत कचरा डायरेक्ट वॉशेबल
ठीक आहे. आणि हा जो फिल्टर आहे, समजा त्याच्यात आता समजा हे असं काय अडकलं असेल, वॉश करू शकता, हे काढून वॉश करू शकता, हे वॉश करू शकता, हे डायरेक्ट वॉश करता. ठीक आहे, नंतर मी ते लावून द्यायचं. थोडं पाणी घेऊन जातो. फ्लश म्हणजे तो ऑटो क्लीन करतो. हां, ऑटो क्लीनिंग होतो. ऑटो क्लीनिंग म्हणजे तो रोल आहे ना, डर्टी म्हणजे खराब जरी झालेला असेल तर तो ड्राय होऊन जातो पूर्ण. म्हणजे काम झालं सगळं आपलं, पूर्ण फायनल काम झालेलं आहे. आणि आता हे आपलं काम झाल्यानंतर असं तुम्हाला रेडी करून ठेवायचं आहे. त्याची फक्त बटन दाबायचं. बटन म्हणजे कुठलंही खालचं, हा रफ सर्फेस किंवा हार्ड सर्फेस कुठलंही दाबू शकता तुम्ही. ठीक आहे, पाणी काय प्लस होईल याच्यावरती काय अडकलं असेल डस्टिंग वगैरे सगळं इथे कलेक्ट होईल. तुम्हाला अजून पाणी येतं जर पाहिजे असेल ते बटन दाबून सोडू शकता. अजून लॉस होईल जर ट्रेमध्ये पाणी येत असेल तर प्लस नाही होईल. एक अर्धा म्हणजे आपण अर्धा मग वगैरे पाणी टाकतो आणि मग त्याला ड्राय व्हायला बाहेर ठेवायचं का? नाही नाही, हे ड्राय होऊन जातं ना. आता हे तुम्ही जर त्यातला तुम्हाला ते दाखवतो. हे ड्राय कसं आहे, हे पूर्ण पाणी ओढून घेते. ठीक आहे, हे तुम्हाला सुकलेलं आहे. आता तुम्हाला सुकाय, आता हे तुम्हाला काढून दाखवतो. काढायचं असेल थोडंसं हाताने काढू शकता तुम्ही. ड्राय पूर्ण. हां, हे पूर्ण सुकून गेलं. समजा याच्यामध्ये असे बारीक केस वगैरे काही इथे अडकले असते तर तुम्ही लक्षात येईल तुम्हाला. हाताने तुम्ही काढू शकता, रिमुव्हेबल आहे. आणि लावायचं असेल तर इथं खाली नॉब दिलेला आहे, बघा. हे इथं नॉब आहे, इथं नॉब आहे. याला फक्त प्रेस म्हणजे पुश करायचं, बाकी काहीच करायची गरज नाही. काढायची गरज नाही त्याला. प्रत्येकवेळेस एकदमच खूप वाटलं, आता खूप दिवस झाले आपण सापच नाही गेलो. इथं 3-4 दिवसाला करायचं का? नाही, 7-8-15 दिवसांनी करायचं. समजा असं वाटलं खूप डस्टिंग झालेलं आहे त्यावेळेस, हे फक्त मॅच करायचं व्यवस्थित. कोणतं हे होल येत नाही, समोरासमोर मॅच करायचं आणि पुश करायचं. म्हणजे ओढत इथून फक्त काढताना असं थोडस पुश करायचं. ठीक, प्रत्येक वेळेस काढायची गरज नाही. एकदम असं वाटलं खूप दिवसानंतर काढायची वेळ आली तर तसं काढायचं. आवाज चेंज होऊन जाईल. हां, तेव्हा समजायचं आपलं भरलेलं आहे. आता हे पाणी टाकायचं, काढून टाकायचं पाणी. इथे कुठेही साईडला ठेवताय, तुम्ही रेडी पोझिशनला असं ठेवू शकता. वायर किती लांब आहे? 20 फुटापर्यंत आहे. ठीक आहे, पर्यंत तुम्हाला जेवढं लागलं तेवढं. तर युरेका फोर्ब्सच्या मॉप अँड वॅक या व्हॅक्युम क्लीनरसोबत आम्हाला हे मॅन्युअल आलेलं आहे, ज्यामध्ये सगळे इन्स्ट्रक्शन्स आहेत कसे तुम्ही या प्रॉडक्टला वापरू शकता ते सगळं यामध्ये दाखवलेलं आहे. आणि त्याचबरोबर काही मेंटेनन्स कसं करायचं, त्यानंतर काही सेफ्टी इश्यूज कसे, त्यानंतर काही प्रॉब्लेम आला तर त्यावेळेस काय करायचं, त्यानंतर टेक्निकल स्पेसिफिकेशन्स आहेत. आणि या प्रॉडक्टसोबत तुम्हाला 2 वर्षाचं वॉरंटी कार्ड मिळतं, जे तुम्हाला या सगळ्या प्रॉडक्ट्सच्या पार्ट्सवरती 2 वर्षाची वॉरंटी देतं. आणि 2 वर्षाच्या वॉरंटीच्या नंतर, 2 वर्ष झाल्यानंतर पण तुम्हाला एक पोस्ट वॉरंटी मिळते, ज्यामध्ये ते कंपनीकडून तुम्हाला सर्व्हिस देतात, ज्यामध्ये तुम्हाला फक्त लेबरची कॉस्ट आणि जे काही स्पेअर पार्ट खराब झाले असतील ते बदलायचे असतील तर तेवढं तुम्हाला पे करावं लागतं. तर हे आहे वॉरंटी कार्ड आणि हे आहे प्रॉडक्ट. तर या प्रॉडक्टचा लवकरच रिव्ह्यू मी शेअर करणार आहे, कसं वाटलं, तुम्ही बाय करायचं की नाही ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला, आजचा हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.